नमस्कार, तिखट तडक्यामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत पाणीपुरीच्या पुऱ्या। त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे, इथे मी एक बारीक भांडभर रवा घेतलाय बारीक, त्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकते आणि चवीनुसार मीठ, 1 चमचा गरम मोहन आहे ते घातले आणि गरम पाण्याने आता हे पीठ भिजवून घ्यायचंय। हा गोळा मळून झालाय। हा पुरीपेक्षा थोडासा कडकच मळायचा। पुरीला जो कणिक मळतो ना त्याच्यापेक्षा थोडं कडकच मळायचं। तुम्ही बघू शकता आता हा आपण थोडा ओला फडकं घेऊन ओल्या कपड्यामध्ये तर त्याला 20 ते 25 मिनिटं झाकून ठेवूया आणि मग पुऱ्या लाटायला घेऊ। आता आपण पाणीपुरीचं पाणी बघणार आहोत। इथे मी पुदिना घेतलाय, मिक्सर मधून काढूया। हे कोथिंबीर आहे, 3 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, इथे मी 4 लवंगा घेतल्यात आणि 7-8 मिरी। ही चिंच पाण्यात भिजवून ठेवलेली आहे, त्याचा कोळे आणि हा गूळ हे आपण सगळं एकत्र करून मिक्सर मधून काढून घेऊया। आपलं आता पाणीपुरीचं पाणी हे बनवून झालंय। आपण आता याच्यातून 4 चमचे घेऊया। जीरा पूड आहे, मिरी पूड, चाट मसाला, सेंदव, काळा नमक, आपलं आता पाणी तयार आहे। आपण आता गोड चटणी करून घेऊया। आता आपण पाणीपुरीसाठी लागणारी गोड चटणी करून घेऊया। हे खजूर आहेत, भिजत घातले 4-5 तास आधी। ह्या मनुका आहेत, हे 1 चमचा जिरे आहे, ही चिंच आहे, त्याचा कोळ काढून घेतलाय, गूळ, सेंदव, काळा नमक, ही भाजलेली जिऱ्याची पूड आहे, हे चाट मसाला आणि हे लाल तिखट। आता आपण हे सगळं पॅन मध्ये टाकून शिजवून घेऊया। ते गार झाल्यानंतर त्याचं चटणी करून घेऊ। तर मी गॅस चालू केलाय आणि त्याच्यामध्ये खजूर टाकले, त्याच्यात आपण आता चिंच घालूया, गूळ घालू, लाल तिखट, काला नमक, जिऱ्याची पूड, चाट मसाला आणि मनुका, आणि मी अख्खे जिरे पण घेतलेत ते पण घालते। आता हे चांगलं शिजू द्यायचं, थोडंसं पाणी घालूया त्याला शिजण्यापुरतं, आणि गार झाल्यानंतर मग आपण त्याची मिक्सर मध्ये बारीक पेस्ट करून घेऊया। थोडंसं पाणी घालते म्हणजे ते शिजेल। आता आपण ह्याला थोडा वेळ शिजू देऊ। आपण मगाशी जी गरम केली होती खजूर आणि चिंचेची चटणी ती गार झाली। आता मी मिक्सर मधून काढून घेतली आहे आणि आता ती वापरण्यासाठी म्हणून इथे मी काढली आहे। हे आपण मगाशी भिजवून ठेवलं होतं पीठ पुऱ्यांसाठी, ते आपण आता चांगलं मळून घेऊया। साधारण आपल्या नेहमी करतो पुऱ्या त्याच्यापेक्षा थोडंसं कडक लागतं ते, पण असं चांगलं मळून घ्यायचं, जरा जोर लावावा लागतो। छान मळलं गेलं। आता आपण याचे गोळे करून घेऊया। तर आपले हे गोळे झालेले आहेत करून। पण आता हे जे ओलं फडकं ठेवलं होतं, ओला कपडा, त्याच्या खाली परत ते ठेवूया म्हणजे ते कोरडे होणार नाही, आणि शक्यतो फॅनच्या खाली ठेवू नका, नाहीतर ते कोरडे होतील। आपण दाबून ठेवूया आणि तसाच एक ओला कपडा घेतलाय, ज्या पुऱ्या लाटून आपण त्याच्यावरती ठेवू। ओला म्हणजे एकदमच ओला नाहीच आहे,
अजिबात पाणी नाही त्याच्यात, थोडासा असा ओलसर करून घेतलाय। आपण आता याच्यामध्ये पुऱ्या ठेवूया। आपण मोठी पोळी लाटून घेऊया। थोडासा मैदा लावला तरी चालेल त्याला। गोल नाही आली तरी चालेल, आपल्याला काय छोट्या छोट्याच पुऱ्या काढायच्या, त्याच्यामुळे जेवढी पातळ लाटता येतील तेवढी लाटायची। आता आपल्या लाटून झाल्या, जिथे थोड्या जाड वाटल्या तर ते आपण थोडंसं फिरवून घ्यायच्या। आपल्या पुऱ्या जवळजवळ सगळ्या झाल्यात करून। आता आपण तळायला घेऊया। तेल पण या पुऱ्यांसाठी तेल अगदी गरम असावं लागतं, नाहीतर पुऱ्या तळल्या जात नाही। तेल तापलंय का बघूया। तेल तापलंय, दूर निघायला लागलं म्हणजे तेल तापलं, आणि त्याला गरम तेल, खूप कडक तेल लागतं। आता आपली पाणीपुरी तयार झालेली आहे। या पुऱ्या झाल्यात। आपण 1 वाटी साधारण रवा घेतला होता, त्याच्यात 60 ते 65 पुऱ्या होतात। ही आपली पाणीपुरीचं पाणी आहे, ही गोड चटणी आहे। इथे मी 1 बटाटा उकडून घेतलाय, त्याच्यामध्ये चाट मसाला, मीठ आणि लाल तिखट वगैरे घातलंय। याच्याऐवजी तुम्ही मूग उकडून घेऊ शकता किंवा रगडा पण वापरू शकता। आणि इथे खारी बुंदी आहे। तर आता आपण बघूया आपली पुरी कशी झाली आहे। हे बघा किती खुसखुशीत झालेली आहे। आपली पाणीपुरी झालेली आहे, आता मी तुम्हाला दाखवली ते। आता ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही करून बघा, आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका। धन्यवाद।